तुम्हाला माहिती आहे का आपल्या मानवी शरीरात एकूण किती हाडे असतात? कमेंट्स मध्ये लिहा. पुन्हा उचकी सुरू झाली. ही इचकी काय येते दीदी? कोणीतरी आठवण काढतंय का? अरे सम्राट, हुचकीचं आणि आठवणींचं काही घेणं देणं नाही. हे विज्ञानाचं काम आहे. आपल्या छातीच्या आणि पोटाच्या मध्ये डायफ्राम नावाचा एक स्नायू असतो. हो, जेव्हा आपण खूप वेगाने जेवतो किंवा पाणी पितो तेव्हा हा स्नायू अचानक अंकुचन पावतो. त्यामुळे श्वासाची नळी क्षणभर बंद होते आणि ही पासा आवाज येतो. अगदी बरोबर बाळा. आपल्या मेंदूची प्रणाली जेव्हा गोंधळते तेव्हा असा सिग्नल मिळतो. म्हणून तर म्हणतात शांतपणे जेवा आणि पाणी प्या, म्हणजे हिचकी येणार नाही. झटक्यात येते हिचकी, शरीराची ही रीत, विज्ञानाच्या नियमात दडली शरीराची प्रीत. प्रौढ मानवी शरीरात एकूण 206 हाडे असतात. मित्रांनो, तुम्हाला उचकी लागल्यावर तुम्ही काय उपाय करता? कमेंट मध्ये नक्की सांगा.